आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. जयसिंगपूरचे पायोस हॉस्पिटल स्वच्छता नीटनेटकेपणाचा आदर्श, डॉक्टर पाटील यांची आरोग्याच्या दृष्टीने चांगली वाटचाल. जयसिंगपूर येथील पायोस हॉस्पिटल म्हणजे स्वच्छता आणि नीटनेटकेपणाचा एक आदर्शच म्हणावा लागेल. एरवी आपण कोणत्याही हॉस्पिटलमध्ये गेलो तर तेथील अस्वच्छता, दुर्गंधी यामुळे पेशंट बरा होतोय की आणखी बिघडतोय अशी परिस्थिती असते. मात्र जयसिंगपूरच्या पायोस हॉस्पिटलमध्ये पाय ठेवताच इथली स्वच्छता आणि टॅपटीप नजरेत भरते. गेल्या अनेक वर्षापासून ऑर्थोपेडिक समस्येवर प्रसिद्ध असलेले डॉक्टर सतीश पाटील हे रुग्णांचा प्रचंड ताण असताना देखील हॉस्पिटल आणि हॉस्पिटल परिसरातील स्वच्छतेबद्दल प्रचंड जागरूक आहेत. त्यामुळेच त्यांनी हॉस्पिटलमध्ये स्वच्छतेसाठी 1-2 नव्हे तर तब्बल 25 कर्मचारी ठेवले आहेत. रुग्णांना लवकर बरं वाटावं यासाठी हॉस्पिटल स्वच्छ असणं, तिथं टापटीप असणंही अतिशय महत्वाचं आहे. याची जाणीव ठेवून हीच खरी रुग्णसेवा समजून डॉक्टर पाटील यांनी एक आदर्श समाजापुढे ठेवलाय. सफाई कर्मचारी सौ शकुंतला होगार यांनी हॉस्पिटलमधील स्वच्छतेबाबत बोलकी प्रतिक्रिया दिली. महानकर न्यूजसाठी जयसिंगपूरहून मोहन जमादार. शकुंतला होगार गाव कुठलं? अंकली. अंकलीच्या तुम्ही? मग तुम्ही आता पायोस हॉस्पिटलमध्ये किती वर्ष झालं स्वच्छतेच्या भागात काम करताय? 2 वर्ष झाली. ही स्वच्छता करत असताना तुम्ही स्वतःच्या घरातूनच करायला लागलोय असंच वाटतंय ना? होय सर. चांगल्या पद्धतीची स्वच्छता आणि रुग्णांना त्याच्याबद्दल आनंद वाटला पाहिजे हे एकच तुमचा उद्देश आहे. आज तुम्ही या ठिकाणी किती महिला काम करताय? 22 मध्ये. म्हणजे नुसता स्वच्छता विभागाकडे? काय कोणती कोणती स्वच्छता करताय तुम्ही? बाहेरचं जनरलचं आणि आतलं.